नमस्कार, सरोजिनीज किचन कलाकृतीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळा स्पेशल रेसिपी आज तुमच्यासाठी खास घेऊन आली आहे आणि ती म्हणजे रोट। आता रोट ही रेसिपी बनवताना बरेच जण साखरेचा वापर करतात, पण आज या ठिकाणी मी गुळाचा वापर करून रोट बनवणार आहे। आणि तसंही साखरेपेक्षा गुळ कधीही आपल्या आरोग्यासाठी हितकारक आहे। गुळ उष्ण असतो आणि विंटर सीझन मध्ये आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करण्यासाठी गुळ जास्तीत जास्त प्रमाणात खाल्ला जातो। आज माझ्या बरोबर एक खास व्यक्ती आहे, त्या अतिशय उत्तम सुगरण आहेत। एव्हरग्रीन आमच्या कुटुंबामधली सर्वात वरिष्ठ अशी ही व्यक्ती आहे। त्यांचं सध्याचं वय 92 वर्ष पूर्ण आहे। त्यांना कोणत्याही प्रकारचा त्यांना व्याधी नाही, आजार नाही आणि अजूनही त्या स्वयंपाक अतिशय उत्तम पद्धतीने करतात। माझ्या बरोबर रोट बनवणार आहेत। अतिशय मऊ आणि खुसखुशीत असे रोट बनवतात। ही व्यक्ती म्हणजे माझ्या सासऱ्यांची सख्खी बहीण आहे आणि मला नात्याने मावशी लागतात। आम्ही सर्वजण त्यांना प्रेमाने अक्का म्हणतो। ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा। तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। शेअर करा तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये। हा पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही आणि तुम्ही स्वतःही घरी नक्की ट्राय करा। तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास कमेंट मध्ये जरूर लिहा तुम्हाला कशी वाटली ते। जे माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही भरपूर अशा माझ्या रेसिपीज आहेत त्या पाहू शकता आणि घरी ट्राय करा, त्याचा आनंद घ्या। तुम्हाला नक्की आवडतील। कमेंट करा मला तुम्हाला कशा वाटल्या त्या। तर आता मी रेसिपीला सुरुवात करणार आहे। रोट बनवण्यासाठी 1 किलोच्या मापाने आपण हे रोट बनवणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 1 किलो गूळ घेतलेला आहे। तर बारीक करून घेतलेला आहे, किसून घेतले तरी सुद्धा चालेल तुम्ही। या गुळामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे। दूध मी अर्धा लिटर घेतलेला आहे आणि दूध घालून आपल्याला हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे। गरम करायची गरज नाही किंवा गॅसवरती ठेवायची सुद्धा गरज नाही। सतत ढवळत राहिल्याने याच्यामध्ये छान मेल्ट होतो। तर आता हे मेल्ट करून घेते पूर्ण मी। अशा प्रकारे पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे गूळ। दुधामध्ये आपण गूळ मेल्ट केलेलं हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे। इथे 1 वाटी घेतलेली आहे। आता केशर घालून घेणार आहे। आता या केशरमध्ये आपण थोडंसं गरम दूध घालून घ्यायचं आहे। तर गरम दूध घातल्याने केशरचा कलर दुधामध्ये छान उतरतो। आता इथे एक मी मोठं भांड घेतलेलं आहे, त्याच्यावरती मी चाळण ठेवून 1 किलो रवा चाळून घ्यायचा आहे। अर्धा किलो खपली गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे। आता हे सुद्धा आपण चाळून घेणार आहे। खपली गव्हाचं पीठ घालण्याचं कारण म्हणजे खपली गहू पौष्टिक असतात, त्याच्यामध्ये ग्लुटनचं प्रमाण खूप कमी असतं आणि डाएटसाठी खूप चांगलं। शुगर ज्यांना आहे त्यांच्यासाठी तर खपली गहू अतिशय उत्तम। अर्धी वाटी बेसन घेणार आहोत। बेसन बारीक असू दे, रवाळ असू दे, हे पण चाळून घ्यायचं आहे। 1 वाटी खवा घालणार आहे। आता हा खवा मी घरीच बनवलेला आहे। 1 लिटर दुधाचा हा खवा मी बनवलेला आहे। अर्धी वाटी ग्रेटेड कोकोनट घ्यायचा आहे। आता हा सुद्धा मी घरीच केलेला आहे। 1 वाटी मी ड्रायफ्रुट्स थोडेसे बारीक करून घेतलेले आहे। थोडीशी चारोळी घालून घ्यायची आहे आणि मेलन सीड्स घालून घ्यायचे आहेत थोडेसे। जायफळ आणि वेलची पूड हे मिक्स मी केलेलं आहे, इथे 1 चमचा घालून घेते। आता हे सर्व मिश्रण आपण छान मिसळून घ्यायचं आहे। मीठ घालून घेऊया थोडंसं। 1.5 चमचा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे। आता हे छान मिक्स करून घेऊया। बेकिंग सोडा घातल्यानंतर आणि थोडंसं चिमूटभर मीठ घातल्यानंतर हे छान मिक्स करून घेते। अर्धा किलो तूप घालून घेणार आहे। तूप घातल्यानंतर पिठामध्ये पूर्ण असं मिक्स करून घ्यायचंय। अशा प्रकारे पूर्ण घालून घ्यायचे।
इतका घमघमाट सुटलाय मस्त. कलरसाठी तुम्ही पिवळा फूड कलर वापरू शकता. पूर्ण असं चोळून घ्यायचं आहे. तूप सगळीकडे लागलं पाहिजे. असा छान गोळा झाला पाहिजे पिठाचा. गूळ आणि दूध हे दोन्ही एकत्र केलेलं होतं ते मिश्रण इथं घालून घ्यायचं आहे. गूळ आणि दुधाचं जे मिश्रण आहे ते छान ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. पाण्याचा न वापर करता हे मळून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आपला बनणार आहे. महिना 2 महिने रोट बनवून ठेवले तर चांगले टिकतात. छान मळून घेते हाताने. तुम्ही बघू शकता केशरचं किती छान कलर आलेला आहे. दुधाला मस्त कलर उतरलेला आहे. आता हे केशरचं दूध आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. याने कलर पण छान येतो. छान मळून घेतलेला आहे. दुधामध्ये रवा जो आहे तो छान फुलणार आहे. तर आपण हे अर्धा तास असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. आपण खोलून बघूया. छान मुरलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालेला आहे. एकसारखा गोळा घ्यायचा आहे. छान मळून झालेला आहे पीठ आपलं. खसखस घालून घ्यायची आहे. इथे जर्मनचे प्लेट घेतलेले आहे आणि त्याच्यावरती मी बटर पेपर घालून घेणार आहे. आता याच्यावरती मी एक एक तयार केलेले आपण रोट जे आहेत ते घालून घ्यायचे. एका कढईमध्ये खडा मीठ घेतलेला आहे आणि त्या खडा मीठ वरती एक जाळी ठेवलेली आहे आणि याच्यावरती मी झाकण ठेवून 10 मिनिटं प्री हीट साठी ठेवणार आहे. आता कढईवरती मी झाकण ठेवलेलं आहे. आता त्याच्यावरती मी रोट बेक करण्यासाठी ठेवणार आहे. घट्ट झाकण लावायचं आहे आणि त्याच्यावरती वजन काहीतरी ठेवायचं जेणेकरून आतली वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. आणि गॅसची फ्लेम लो मिडियम अशी ठेवायची. जास्त हाय नाही ठेवायची. आणि एक 15 मिनिटात रोट बेक होऊन तयार होतील. 20 मिनिटं झालेली आहेत. आपण आता खोलून बघूया. कलर एकदम छान आलेला आहे रोटला. आणि आता मी मायक्रोवेव्ह मध्ये सुद्धा हे बेक करून दाखवणार आहे. हे बघा पिठाचा गोळा एवढा घ्यायचा. हातावर असं थापायचं. त्याच्यावर खसखस घालून मधोमध काजूचा तुकडा लावायचा.
ओव्हनमध्ये 160 डिग्रीवरती 20 मिनटासाठी ठेवायचं आहे बेक करायला.